नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हे बघणार आहे हाऊ टू ड्रॉ अ सर्कल युजिंग अ कंपास. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्कल हा चॅप्टर चालू केला होता. त्या सर्कलमध्ये रेडियस, डायमीटर आणि कॉर्ड ह्या वेगवेगळ्या व्याख्या होत्या, डेफिनेशन होत्या आणि त्याचे एक्झाम्पल काय होते बघितलेली होती. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सर्कल काढायचा कसा. पण सर्कल काढायच्या अगोदर आपला जो कंपास बॉक्स आहे त्या कंपास बॉक्समधल्या साहित्याची आपण ओळख करून घेऊया. आता माझ्याकडे जे आहे ते आपण ही जी आहे हिला पट्टी किंवा स्केल म्हणतो. ह्या बाजूला एकच लोखंडी टोक असतं आणि एका बाजूला आपल्याला पेन्सिल घ्यायची असते. ह्याला कंपास म्हणायचं. हे जे आहे कंपास. आणि ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, ज्यावेळेस पण आपण पेन्सिल घालतो त्यावेळेस ही जी दोन टोक आहेत ही दोन टोक कशी असली पाहिजे, सेम असली पाहिजे. याचं अंतर कसं असलं पाहिजे, सेम. म्हणजे पेन्सिल जास्त नको किंवा हे लांब नको असं काही नाही. हे दोघांची टोक कशी असली पाहिजे, सेम असली पाहिजे. ह्याला काय म्हणायचं, ह्याला म्हणायचं कंपास. कंपास झाल्यानंतर हे असं असेल तुमच्याकडं, ज्यावर इथं 90, इकडे 0, इकडे 0, 180 असं जे अंक लिहिलेले असतील आणि हे पूर्ण सर्कल असून अर्धच सर्कल दिसते आपल्याला. ह्याला काय म्हणायचं, ह्याला म्हणायचं प्रोटेक्टर. प्रोटेक्टर झाल्यानंतर हे जे दोघं आहेत, ह्या दोन अशा ज्या वस्तू दिसते ते तुमच्याकडे असतील असं. हे जे दोघं आहेत ह्या दोघांना काय म्हणायचं, तर ह्या दोघांना म्हणायचं सेट स्क्वेअर. ह्या दोघांना काय म्हणायचं, सेट स्क्वेअर. मग अशा पद्धतीने आपल्या कंपासमध्ये वेगवेगळं साहित्य आहे. आणि आपल्याला जे सर्कल काढण्यासाठी लागणार आहे, सर्कल काढण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आपल्याला स्केल एक लागणार आहे आणि कंपास एक लागणार आहे. ह्या कंपासमध्ये पेन्सिल घालताना ही दोन्ही टोकं सेमच अंतराची असली पाहिजे. मग आता प्रश्न कसा असतो तर बघा, आपल्याला पुस्तकामध्ये क्वेश्चन दिलेला असेल. असा असेल क्वेश्चन फर्स्ट, ड्रॉ अ सर्कल, draw a circle with radius, draw a circle with radius 4 cm. असा प्रश्न असेल. draw a circle with radius 4 cm अशा पद्धतीने प्रश्न असेल. मग तुम्ही काय करायचं आहे, एका ठिकाणी आता वहीमध्ये बघा, वहीमध्ये अशा लाईन्स असतात तुमच्या सगळ्या, ह्या वहीमध्ये लाईन्स असतात. मग तुम्ही काय करायचं, हे जे टोक असतं, हे जे लोखंडी टोक असतं ते बरोबर कोणत्या तरी एका लाईनवर ठेवायचं. आता लाईनवर म्हणजे हितामध्ये नाही ठेवायचं, ह्या दोघांच्या मध्ये ह्या दोघांच्या मध्ये असं नाही ठेवायचं. कोणत्या तरी एका लाईनवर, म्हणजे बघा ह्या ठिकाणी असंच ठेवायचं आहे. ज्यावेळेस पण आपण सर्कल काढू त्यावेळेस लक्षात ठेवा लाईनवरच घ्यायचं. आता किती सेंटीमीटरचं सांगितलं आपल्याला, तर हा जो सर्कल आहे तो सर्कल किती सेंटीमीटरचा सांगितलं तर तिथं बघा ह्या ठिकाणी किती सांगितलंय, 4 सेंटीमीटरचं सांगितलंय. आता काही मुलांना काय अडचण येते, एका हाताला पट्टी. आता समजा हे अंतर आहे, माझ्याकडे ही पट्टी आहे, माझी स्केल आहे. आता काही मुलांना काय होतं, एका हाताने असं हे एका ठिकाणी घेऊन इथून असं एवढं 4 सेंटीमीटर असं अंतर मोजता येत नाही. मग अडचण येते. काय होतं, हे ह्या बाजूला सरकलं किंवा इथून कमी जास्त होतं अंतर. मग त्यासाठी एक सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. काय करा, आता आपल्याला सर्कल तर ह्या बाजूला ही तेवढा सर्कल काढून घ्यायचं. मग काय करू आपण, इकडची जागा जी शिल्लक आहे ह्याच्यावरती, आता इथून माझं 0 आहे, ह्या ठिकाणी 0 आहे. मी जर 4 घेतलं तर एवढंच येईल, एकदम छोटंसं येईल. तुमच्यासाठी काय सांगतो, थोडंसं जास्त आहे. समजा मी इथून माझं 0 आहे आणि ह्या ठिकाणी 4 आहे सेंटीमीटर. मी एवढं अंतर किती घेतलं, हे 4 सेंटीमीटर घेतले. तुम्हाला आणखी एक सांगतो, काय करायचं, सर्कल आपण इकडच्या बाजूला काढणार आहे. ज्या बाजूला रिकामी जागा असेल तर तुम्ही कुठेही कच्चं करू शकता. स्केल ठेवायची, किती सेंटीमीटरचं सांगितलं आपल्याला, 4 सेंटीमीटर. मग 0 पासून मोजायचं चालू करायचं. 0, 1, 2, 3, 4 कुठपर्यंत ते समजा 1 पर्यंत 4 येते आणि इथून पट्टी लागली. पट्टी ही सेंटीमीटरची असते. मग हे एवढं अंतर किती झालं, 4 सेंटीमीटरचं. मग आता काय करायचं, कंपासचं एक टोक आहे ते इथं ठेवायचं आणि दुसरं टोक आहे ते कुठे ठेवायचं, इथं. बघा हे दोन्ही अंतर सेम आले. मग आता ह्या दोघांमधलं जे अंतर आहे, ह्या दोघांमधलं अंतर किती झालं, 4 सेंटीमीटर. मग मगाशी सांगितल्या पद्धतीनं सर्कल काढताना हे तुमच्या वहीच्या रेषा आहेत अशा. कुठं ठेवायचं, तर ज्या ठिकाणी रेषा असेल त्या ठिकाणी. आता इथं ठेवलं मी, मग ह्या ठिकाणी ठेवल्यावर आता इथं ठेवलं की नाही, वहीमध्ये त्याला काय करायचं, ते लोखंडी टोकाने थोडंसं वहीमध्ये दाबायचं, थोडंसं दाबून करायचं. का दाबायचं, तर ती वही काय झाली, थोडीशी फाटली पाहिजे. आणि ज्यावेळेस पण आपण सर्कल काढतोय, सर्कल काढताना काय होणार नाही, हे जे आहे ते एका जागेला फिट बसलेलं असतं, ते हलणार नाही. मग आता सर्कल काढताना काय करायचं, तर ह्याला फक्त गोल फिरवायचं. ही जे आहे त्याला काय करायचं, गोल फिरवायचं. एक काम काय करायचं, इथनं जे आहे हे जे टोक आहे आपलं इथलं टोक, ह्याला काय करायचं नाही, उचलायचं नाही आणि त्याची जागा बदलायची नाही. ह्याला एकाच ठिकाणी ठेवायचं आणि दोन असा एक सर्कल काढायचा. आता बघा हा झाला आपला सर्कल. किती सेंटीमीटर रेडियस घेतली आपण, तर ह्याची रेडियस घेतली 4 सेंटीमीटर.
तयार झालेला आपला जो सर्कल आहे हा आहे तो 4 सेंटीमीटर. आता हे तुमच्या वहीमध्ये असेल असं दाखवलं तुम्ही बघा. हा बघा 4 सेंटीमीटरचा सर्कल तयार आहे. पहिला प्रश्न समजा आता 4 सेंटीमीटरचा नाही, 4 सेंटीमीटरच्या ऐवजी दुसरा प्रश्न घेऊ आपण. क्वेश्चन सेकंड. क्वेश्चन सेकंड ड्रॉ अ सर्कल विथ रेडियस. समजा आता 6 सेंटीमीटर. ड्रॉ अ सर्कल विथ रेडियस 6 सेंटीमीटर. मग अशी सांगितल्या पद्धतीने काय करायचं, सर्कल जर आपण ह्या बाजूला करणार असो तर इकडल्या बाजूला काय करायचं, पट्टी ठेवायची. ज्याला जमत नाही त्यांनी, ज्याला जमतंय असं जमतंय त्यांनी काय करा, असं जरा एका हाताने या ठिकाणी आणि इथून इथं ठेवायचं. इथून 6 सेंटीमीटर कुठपर्यंत इथे ठेवायचं, इथपर्यंत 6 सेंटीमीटर समजा, तर मग असं तुम्ही करू शकता. पण ज्याला एका हाताने असं अंतर घेता येत नाही त्यांनी काय करायचं, तर हे 0 साठी 1 खूण करायचे आणि 6 सेंटीमीटर कुठपर्यंत येत आहे तर ह्या टिपपर्यंत 6 सेंटीमीटर अशा 2 खुणा करायच्या. आणि ते झालं की काय करायचं, लोखंडी टोक एका खुणावर आणि दुसरं इथपर्यंत असं घ्यायचं. आलं लक्षात. आता समजा हे कमी जास्त झालं तर आपण कमी जास्त करायचं, ज्या खुणा असतील त्या काय करायच्या कमी जास्त करायच्या. आता बघा इथपर्यंत हे अंतर झालं फिक्स. किती आलं आपलं 6 सेंटीमीटर. आता 6 सेंटीमीटर झालं की हिथंच लगेच चिकून क्वेश्चन जिथं लिहिलंय तिथंच लगेच नाही घ्यायचं, थोडंसं अंतर सोडायचं आणि मग खाली घ्यायचं. त्याला वहीच्या पानामध्ये थोडंसं दाबायचं आणि इथून असा हा काय करायचा, एक सर्कल करायचा. इकडं डोक हलवू द्यायचं नाही. आता हे बघा, हे बघा आपला सर्कल झालं. कुठं होतं सर्कलचं सेंटर, तर ह्या ठिकाणी सर्कलचं सेंटर होतं. किती सेंटीमीटरचा आहे हा सर्कल, 6 सेंटीमीटरचा करायला आहे. रेडियस आहे याची 6 सेंटीमीटर. मग इथून इथं काय करायचं, अशी रेष ठेवायची आणि किती सेंटीमीटर अंतर होतं हे 6 सेंटीमीटर. अशा पद्धतीने काय करायचं, प्रश्न सोडवायचे. मग तुम्हाला प्रॉब्लेम सेट 28 मध्ये 3 प्रश्न दिलेले आहेत. पहिल्याचे 3 प्रश्न दिले ते तुम्ही काय करा, सोडवा. अशाच पद्धतीने काढायचं. सर्कल काढायचा, सर्कलच्या सेंटर पासून इथपर्यंत अंतर दाखवायचं. किती सेंटीमीटरचा आहे तो, 6 सेंटीमीटरचा. मग 6 सेंटीमीटर असं दोन्हीकडे काय करायचं, लिहून टाकवायचं आहे. मी माझ्या नंबरवरती फोटो काढून